Hello everyone. In this video, we will discuss about uniform motion. In earlier videos, we have discussed about circular motion, straight line motion, rotational motion, and vibration. In this video and in upcoming videos, we will discuss about uniform motion and non-uniform motion. So uniform motion म्हणजे काय असते आणि non-uniform motion म्हणजे काय असते? These things we will discuss in coming videos. First, uniform motion. Body or object travels equal distances in equal intervals of time. बॉडी जर इक्वल डिस्टन्स कव्हर करत असेल इक्वल इंटरव्हल ऑफ टाइम मध्ये तर ती होणारी जी मोशन आहे त्या मोशनला आपण युनिफॉर्म मोशन म्हणतो. द टाइम इंटरव्हल इन दिस मोशन शुड बी स्मॉल. व्हेरी इम्पॉर्टंट. जे टाइम ड्युरेशन आपण कन्सिडर करत आहे टाइम इंटरव्हल आपण कन्सिडर करत आहे मॅग्निट्यूड त्याचं हे अतिशय कमी आहे. इट इज ऑलवेज अ स्मॉल. लेट फायटर प्लेन और ऑब्जेक्ट ट्रॅव्हल्स. लेट अस टेक एन एक्झाम्पल. एक एक्झाम्पल आपण घेऊ. फायटर प्लेन, लढाऊ विमान. इट इज ट्रॅव्हलिंग इन एअर. हवेमध्ये ट्रॅव्हल करत आहे. ते ट्रॅव्हल होत असताना त्याची होणारी मोशन आपण स्टडी करू. सो दिस इज द फायटर प्लेन. हे ते लढाऊ विमान आहे आणि हे लढाऊ विमान एअरमध्ये ट्रॅव्हल करत आहे. आता टाइम ज्यावेळी 0 सेकंद होता त्यावेळी ऑब्वियस त्यानं डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं 0 मीटर इतकं होतं. आता टाइम 1 सेकंद कंप्लीट झाला. 1 सेकंदानंतर त्यानं 5 मीटर एवढं डिस्टन्स काय केलं ट्रॅव्हल केलं. 1 सेकंद कंप्लीट झाला. नेक्स्ट सेकंद दुसऱ्या सेकंदाला त्यानं अजून 5 मीटर डिस्टन्स कव्हर केलं. ॲडिशनल 5 मीटर डिस्टन्स त्यानं कव्हर केलं. म्हणजे आतापर्यंत टोटल डिस्टन्स आफ्टर सेकंद किती डिस्टन्स कव्हर झालेला आहे? 5 + 5 10 मीटर्स. नाउ थर्ड सेकंड. आफ्टर थर्ड सेकंद ऑल्सो इट हॅज कवर्ड फ्यू मोर 5 मीटर डिस्टन्स. म्हणजे आफ्टर कम्प्लिशन ऑफ थर्ड सेकंड किती डिस्टन्स कव्हर झालं? 5 + 5 + 5 15 मीटर्स एवढं डिस्टन्स कव्हर झालेलं आहे. आफ्टर फोर्थ सेकंड अजून 5 मीटर्स. म्हणजे आतापर्यंत टिल 5 फोर्थ सेकंड किती डिस्टन्स कव्हर झालेला आहे? 5 + 5 + 5 + 5 5 × 4. टोटल 20 मीटर डिस्टन्स कव्हर झालेला आहे स्टार्टिंग फ्रॉम 0 सेकंड टू टिल फोर्थ सेकंड. ओके. सो ही अशी त्याची मोशन झालेली आहे. आता जर मी करस्पॉन्डिंग टाइम आणि करस्पॉन्डिंग डिस्टन्स ह्याच्या मॅग्निट्यूडचा जर विचार केला तर मी हे म्हणू शकतो की दिस ऑब्जेक्ट दिस फायटर प्लेन हॅज सेम ऑर कॉन्स्टंट व्हेलॉसिटी. तर व्हेलॉसिटी म्हणजे काय आणि स्पीड म्हणजे काय, त्या दोघात काय फरक असतो? दिस थिंग्स वी विल डिस्कस इन कमिंग व्हिडिओज. पण आत्ताच्या घडीला शॉर्टकटमध्ये व्हेलॉसिटी म्हणजे काय? व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम. व्हेलॉसिटी जर आपल्याला कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपल्याकडे काय पाहिजे? डिस्टन्स पाहिजे, डिस्टन्स मॅग्निट्यूड पाहिजे अँड वी नीड टाइम टेकन टू कव्हर दॅट डिस्टन्स. टाइम टेकन टू कव्हर दॅट डिस्टन्स. आता मी हे इथं जी झालेली मोशन आहे ह्या मोशनकडे जर बघितली तर आपल्याला काय दिसतं की 5 मीटर डिस्टन्स हे प्रत्येक सेकंदानंतर कव्हर होत आहे. 5 मीटर डिस्टन्स हे प्रत्येक सेकंदानंतर. म्हणजे इथं फर्स्ट सेकंद कंप्लीट झाला 5 मीटर डिस्टन्स कव्हर झालं. इथं फर्स्ट सेकंद कव्हर झाला. इथं नेक्स्ट सेकंड कव्हर झाला 5 मीटर डिस्टन्स कव्हर झाला. म्हणजे मी इथं जर व्हेलॉसिटी कॅल्क्युलेट केली, व्हेलॉसिटी मध्ये मॅग्निट्यूड किती आहे? 5 मीटर आणि डिस्टन्स टाइम किती घेतलेला त्यासाठी त्यानं? 1 सेकंड. सो व्हेलॉसिटी इज इक्वल डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम. सो डिस्टन्स इज 5 मीटर डिवायडेड बाय टाइम 1 सेकंड. तर इथं व्हेलॉसिटी किती येते? 5 मीटर पर सेकंद येते प्रत्येक स्टेजला. म्हणजे मी ही एक स्टेज कन्सिडर केली, ही एक स्टेज कन्सिडर केली, ही एक स्टेज कन्सिडर केली. फॉर एव्हरी स्टेज द करस्पॉन्डिंग व्हेलॉसिटी इज कॉन्स्टंट अँड हाऊ मच इट इज? 5 मीटर पर सेकंद. हे जस्ट आपण न्यूमेरिकली कन्सिडर केलं. थोडं ग्राफिकली आपण समजून घेऊ. देर आर 2 ग्राफ्स, 2 ग्राफ आहेत. इथे एक ग्राफ आहे, हा एक ग्राफ आहे. आता ह्या ग्राफकडे जर बघितलं, हा ग्राफ काय सांगतो? डिस्टन्स वर्सेस टाइम. हा ग्राफ सुद्धा डिस्टन्स वर्सेस टाइम आहे. एक्स ऍक्सिस वरती टाइम आहे, वाय ऍक्सिस वरती डिस्टन्स आहे. एक्स ऍक्सिस वरती टाइम आहे, वाय ऍक्सिस वरती डिस्टन्स आहे. तर या ग्राफमध्ये फिगरचं नाव काय आहे? ग्राफचं नाव काय आहे? डिस्टन्स रिमेन्स कॉन्स्टंट विथ टाइम. इथं डिस्टन्सचं मॅग्निट्यूड हे विथ रिस्पेक्ट टू टाइम कॉन्स्टंट आहे. पण तेच इथं इक्वल डिस्टन्स इन इक्वल इंटरव्हल्स ऑफ टाइम. म्हणजे इथं मात्र
इक्वल डिस्टन्स कव्हर होत आहे इक्वल इंटरव्हल ऑफ टाइम मध्ये. थोडं डिटेलमध्ये आपण समजून घेऊ. ते समजून घेण्यासाठी आपण काय करू, जो टाइम इंटरव्हल आहे तो आपण थोडासा डिवाइड करून स्मॉल स्मॉल त्याच्या डिव्हिजन्स करून स्टडी करू. आता ही जी पोझिशन आहे, ही पोझिशन म्हणजे इथं टाइम 0 सेकंद होता. टाइम इज वॉट 0 सेकंद. टाइम इज 0 सेकंद हियर. देन नेक्स्ट आफ्टर 1 सेकंद, आफ्टर 2 सेकंद, आफ्टर 3 सेकंद आणि आफ्टर 4 सेकंद. तर हे काय केलं आपण, इथं टाइम इंटरव्हल जो होता तो टाइम इंटरव्हल आपण डिवाइड करून ईच आफ्टर एव्हरी सेकंद आपण एक लाईन ड्रॉ केलेली आहे. दिस इज फॉर दिस ग्राफ. तेच मी आता ह्या ग्राफसाठी प्लॉट केलं. तर दिस पॉइंट शोज टाइम 0 सेकंद, आफ्टर 1 सेकंद, आफ्टर 2 सेकंद, आफ्टर 3 सेकंद, आफ्टर 4 सेकंद. याचं मी करस्पॉन्डिंग डिस्टन्स प्लॉट केलं तर ते असं येईल. सो टाइम वर्सेस डिस्टन्स आपण प्लॉट केलं. आता जर मी इथं ज्या टाइम वर्सेस डिस्टन्सच्या व्हॅल्यू इथं समजून घ्यायचा प्रयत्न केला ह्या ग्राफ थ्रू, तर बघा ज्यावेळी टाइम 0 होता, इथं टाइम 0 होता, त्यावेळी म्हणजे टाइम ज्यावेळी 0 सेकंद होता त्यावेळी डिस्टन्स कव्हर्ड किती होतं, 0 होतं. म्हणजे इथं टाइम 0, डिस्टन्स 0. आता नेक्स्ट सेकंद म्हणजे मी इथून 1 सेकंद कंप्लीट झाल्यानंतर, हा इथं 1 सेकंद कंप्लीट झाला, त्याच्यानंतर इथं सेकंड सेकंद कंप्लीट झाला, इथं थर्ड सेकंद कंप्लीट झाला, तर फोर्थ सेकंद कंप्लीट झाला. नाव करस्पॉन्डिंग डिस्टन्स टू इट, करस्पॉन्डिंग ह्याचं असणारं डिस्टन्स जर मी प्लॉट केलं तर ते करस्पॉन्डिंग डिस्टन्स कसं येईल, दिस इज आफ्टर 1 सेकंड, दिस इज आफ्टर 2 सेकंड, दिस इज आफ्टर 3 सेकंड आणि दिस इज आफ्टर 4 सेकंड. पुन्हा एकदा आपण ड्रॉ करू, पुन्हा एकदा समजून घेऊ. दिस इज हियर टाइम 0, डिस्टन्स 0, then this is time after 1 second, time duration of 1 second, this is after 2 second, this is after 3 second, this is after 4 second. Now we will plot corresponding distance. This is after 1 second, this is after 2 second, this is after 3 second and this is after 4 second. बरोबर. इथं जर आपण ऑब्झर्व केलं तर इथं ग्रीन लाईन काय दाखवते, टाइम ड्युरेशन दाखवते. टाइम ड्युरेशन आपण किती घेतलेलं आहे, इथं 1 सेकंद घेतलेला आहे आणि प्रत्येक टाइम ड्युरेशनला इन्क्रीमेंट इन डिस्टन्स किती होतं, प्रत्येक ठिकाणी ही जी रेड लाईन आहे या रेड लाईनची हाईट प्रत्येक ठिकाणी किती आहे, 5 मीटर्स आहे. ही रेड लाईनची हाईट 5 मीटर्स आहे, ही रेड लाईन 5 मीटर्स आहे, ही रेड लाईन 5 मीटर्स आहे, ही रेड लाईन 5 मीटर्स आहे. प्रत्येक रेड लाईन किंवा ते जे काही करस्पॉन्डिंग डिस्टन्स आहे त्या डिस्टन्स मध्ये होणाऱ्या इन्क्रीमेंटची व्हॅल्यू, डिस्टन्स मधली इन्क्रीमेंट ही किती आहे, 5 मीटर्स आहे. तर ही अशी होणारी मोशन वी विल कॉल इट ॲज अ युनिफॉर्म मोशन. हा ग्राफ मध्ये आपण ते समजून घेऊ कसं होतं युनिफॉर्म मोशन. आता ह्या ग्राफ मध्ये फरक वेगळा का आहे, तर पुन्हा इथं सुद्धा आपण तेच कन्सिडर केलं. आफ्टर फर्स्ट सेकंड 5 मीटर डिस्टन्स कवर्ड, आफ्टर सेकंड सेकंड 5 मीटर डिस्टन्स कवर्ड, थर्ड सेकंड 5 मीटर, फोर्थ सेकंड 5 मीटर. पण इथं सगळ्यात महत्वाचं काय आहे की ह्या दोन ग्राफ मधला फरक म्हणायचा झाला तर टाइम ज्यावेळी 0 सेकंद होता त्यावेळी इथं डिस्टन्स ट्रॅव्हल्ड किंवा डिस्टन्स कवर्ड किती होतं, 5 होतं. इथं टाइम 0 असताना, ह्या ग्राफमध्ये टाइम 0 असताना, इथं टाइम 0 असताना डिस्टन्स 0 होतं. डिस्टन्स 0 होतं. टाइम ज्यावेळी 0 सेकंद होता त्यावेळी डिस्टन्स 0 मीटर्स होतं. पण इथं मात्र तसं नाही आहे. इथं मात्र टाइम ज्यावेळी 0 सेकंद होता त्यावेळी डिस्टन्स कवर्ड किती होतं, 5 मीटर्स इतकं होतं. त्यामुळे इथं टाइम 0 असताना इथं असणारं डिस्टन्स करस्पॉन्डिंग किती होतं, 5 मीटर्स होतं. इट इज अ नॉन झिरो व्हॅल्यू. तेच आता जसं मी टाइम इंटरव्हल ह्यासाठी प्लॉट केला तसं इथं जर प्लॉट केला, सो दिस इज टाइम आफ्टर 1 सेकंड, this is the corresponding distance, this is time after 2 second, this is the corresponding distance after 3 second, this is the corresponding distance, this is after 4 second, this is corresponding distance. इथं रेड लाईन जी काही इथं प्रत्येक आहे त्याची हाईट काय दाखवते, डिस्टन्स दाखवते आणि ते डिस्टन्स प्रत्येक ठिकाणी किती आहे, 5 मीटर्स आहे. हे कॉन्स्टंट आहे. पुन्हा एकदा आपण बघू. टाइम ज्यावेळी इथं टाइम ज्यावेळी 0 सेकंद होता त्यावेळी करस्पॉन्डिंग डिस्टन्स किती होतं, 5 मीटर्स होतं. देन टाइम 1 सेकंड करस्पॉन्डिंग डिस्टन्स 5 मीटर, टाइम 2 सेकंड करस्पॉन्डिंग डिस्टन्स 5 मीटर, टाइम 3 सेकंड करस्पॉन्डिंग डिस्टन्स 5 मीटर, टाइम 4 सेकंड करस्पॉन्डिंग डिस्टन्स 5 मीटर्स. डिस्टन्स मॅग्निट्यूड इथं कॉन्स्टंट आहे आणि टाइम ड्युरेशन एक ठिकाणी हा 1 सेकंद इतका आहे. रेड लाईन ही, रेड लाईनची हाईट
डिस्टन्स इंडिकेट करते आणि ग्रीन लाईन ही आपल्याला टाइम ड्युरेशन दाखवते. टाइम ड्युरेशन किती आहे? 1 सेकंद घेतलेला आहे. इथं टाइम ज्यावेळी 0 होता त्यावेळी डिस्टन्सला काहीतरी मॅग्निट्यूड होतं, पण इथं मात्र टाइम ज्यावेळी 0 होता त्यावेळी डिस्टन्स 0 होतं. ह्या दोन्ही सुद्धा मोशन का आहेत? युनिफॉर्म मोशन आहेत. थँक्यू.